नमस्कार, स्वागत आहे तुमचे साधा स्वयंपाक या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याशी चिकनची रेसिपी शेअर करणार आहे. म्हणजे छोटासा कार्यक्रम आहे आमच्या घरी. तर जवळजवळ 5 किलो चिकन मी आज बनवणार आहे. 4 ते 5 रेसिपी आहेत, पण व्हिडिओ मोठा आहे त्याच्यामुळे एकच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्याच्यासाठी सगळी तयारी करते. सगळ्यात पहिला अगोदर मी मसाला तयार करून देते. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. या सगळ्या वस्तू इथे घेतलेल्या, मसाला पहिला मी तयार करू. तर इथे बघा, मी 3 नारळ हे आहेत ना, ओले नारळ किसून घेतले ते मसाल्यासाठी. आणि हे जवळजवळ हे 30 ते 35 मीडियम साईज कांदे आहेत, ते पण मी चिरून घेतले. आणि हा सगळा पसारा आता मला पहिला उचलायचा. तर पहिला सगळं मी क्लीन करून घेते, नंतर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि ह्यात मी जवळजवळ 4 मोठ्या लसणीचे कांदे टाकणार आहे भाजताना. पहिला साफ करून देते, मग आपण मसाला भाजूया. काय पिते का? काय पिते? ज्यूस. कुठला ज्यूस? काला ज्यूस पिते. कसा लागतो? गोड आहे? कसा लागतोय? माझा बघ, माझा पण आहे. माझा मोठा ग्लास आहे बघ. गॅसवरती कढईमध्ये बघा, मी 2 चमचे तेल टाकलंय. तेल चांगलं गरम झालं. हे मला ना भाजून घ्या मसाला. आपल्याला कांदा चांगला लालसर करून घ्यायचा. बघा, एवढा कांदा आहे तो एकदम म्हणून थोडा थोडा करून मी चांगला लालसर करून घेतो. आता हा बघा, कांदा आपला लाल झालाय. त्यात मी आता हे लसणीच्या 4 मोठ्या पाकळ्या घेतल्या होत्या. कांदे पाकळ्या नाही, ते चांगलं तर जरा भाजून घेते. आता हे झालं की आपण त्यात खोबरं टाकायचं. आता हे झालंय. आता असंच हे खोबरं जे आहे ते पण भाजून घेणार मी. तर आपला खोबरा पण बघा लाल झालाय. आता अशाच पद्धतीने जे बाकीचं आहे ते पण मी सगळं भाजून घेते. आणि नंतरला मग त्यात आलं टाकून ते मिक्सरला आपण वाटून घ्यायचं. तर इथे मी बघा एवढं आलं तुकडा घेतलाय. त्याचं कट करून मिक्स करणार आणि मग मिक्सरला वाटून घेते. मिक्स कर चांगलं. तर हे कोंबडी वड्याचं पीठ आहे. 3 किलो आहे ना पीठ. त्यात मीठ टाकते. आणि हे पीठ आमची सरिता मळते. तर मिक्स करत जा. मीठ चांगलं मिक्स होईल ना. मग बस झालं ना एवढं. बस आता हे पीठ कसं 2 तास मळून ठेवायचं, म्हणजे वडे कसे छान बनतात. मग चालेल चालेल, काय नाही त्याच्यात कोमट लिहिले नाही, असं काय नाही. साधं पण चालून जातं. फक्त जरा मळून ठेवलं ना 1-2 तास की चांगलं बनतं. हो की नाही? वड्याचं पीठ मळून जेवढं ठेवू ना तेवढे वडे आपले चांगले होतात. मी वहिनी ना ताटात घेते थोडं थोडं. हा, जसं तुला जमेल तसं एकदम नाही होणार. तर हे बघा, आपलं वड्याचं पीठ झालंय म्हणून. आता हे कसं 2 तास असं ठेवणार. हे कसं जास्त नरम पण नाही मळायचं आणि जास्त कडक पण नाही. आणि इथे हा मसाला पण आपला वाटून झालाय. हा बघा, आता हे कसं 2 रेसिपीसाठी मी मसाला वाटलेला आहे 3 नारळाचा. त्याचं परफेक्ट प्रमाण जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर मग बघू आपण. तर इथे गॅसवरती बघा, मी मोठा टोप ठेवलाय माझा. आणि याच्यामध्ये मी हे 12 ते 13 चमचे तेल टाकले. म्हणजे जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास तेल आहे. त्यात मी 10 ते 12 तमालपत्र टाकते. आता हे तमालपत्र हे झाले का आपण त्यात 4 चमचे, हे मोठे 4 चमचे आलं लसूणची पेस्ट आहे ती आपल्याला चांगले परतून घ्यायचे. आता हे जवळजवळ 4.5 ते 5 किलो चिकन आहे. आता हिसाबानेच मी सगळं सामान टाकणार आहे त्यात.
आता आलं लसूणच्या पेस्टमध्ये थोडीशी लाल झाली की त्यात मी हे 4 चमचे तिखट मसाला टाकते अगोदर. म्हणजे छान रंग यायला पाहिजे चिकनला म्हणून हे 4 चमचे तिखट मसाला टाकते. त्याला चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यात हे जे वाटण होतं मसाला तो टाकते मी. आता हे जवळजवळ 1.5 ते 2 नारळाचा मसाला मी अगोदर टाकणार. आणि ते तांबडा रस्सा बनवणार त्यासाठी मी थोडंसं हे वाटण जे आहे ते काढून ठेवणार. आता हे चिकन जे आहे ते मी सुकं बनवते, मालवणी चिकन. थोडंसं ड्राय असणार आहे. आता हे आजचे जेवण आहे ते आमचं जवळजवळ 25 ते 30 ते 35 माणसाचं जेवण असं बनवलं. गॅस थोडा मी फास्ट करते. आता हे चांगला मसाला त्याला परतून घ्या. आता हे वाटण कसं आपण भाजलेलं आहे त्याच्यामुळे जास्त नाही परत तरी चालतं. एक 2 मिनिटं मी याच्यावरती झाकण लावून ठेवते. बघा होऊन गेले. चांगलं जरा आपण परतून घ्यायचं. आता यात मी तिखट मसाला टाकते. आता हा तिखट मसाला जवळजवळ 14 चमचे आहे, म्हणजे 1 वाटीवर आहे, मोठी 1 वाटी. आता हे कसं कमी जास्त आपलं जसं तिखट हवं त्याप्रमाणे तिखट मिळेल. जर का वाटलं कमी आहे तर नंतर अजून टाकणार थोडंसं. यात मी हे चिकन आहे ते टाकते. आता हे चिकन जवळजवळ 5 किलो चिकन आहे, 4.5 ते 5 किलो. हे चिकन टाकलं की चांगलं परतून घेते. आता हे चिकन जे आहे सगळं धुवून वगैरे ठेवलेलं आहे त्याच्यामुळे काय नाही. चांगलं परतून घ्यायचं. याचं जे म्हणजे किती मी प्रमाण टाकणार आहे सामान ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं लिहून देते. आणि जर का कोणाला घरगुती काय कार्यक्रम असेल आणि जेवणाचं वगैरे काय ऑर्डर वगैरे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. मेसेज करून तुम्ही माझ्याशी बोलू शकता. आता हे 2 मिनिटं पुन्हा मी झाकून ठेवते. स्लो म्हणजे झाकून ठेवलं की थोडासा गॅस स्लो करायचा. आता मी खोलून बघते. चांगलं परतून घेऊया. आता हे मी सुकं चिकन बनवते. तांबडा रस्सा पण बनवणार आहे, ग्रेव्ही म्हणजे पातळ असं सूप प्रमाणे. तर त्याची रेसिपी मी नेक्स्ट टाइम कशी शेअर करेन. आता आपण यात पाणी टाकायचंय. तर यात पाणी टाकते. छान लाल रंग आला एकदम. आता पाणी टाकून झालं की आपण त्यात मीठ ऍड करूया आणि हळद. आणि सगळ्यात शेवटी गरम मसाला सगळ्यात शेवटी टाकायचा, म्हणजे मग छान एक चिकनला वगैरे छान टेस्ट येते. अजून थोडंसं पाणी लागेल. आता
आता मी याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकते. मीठ, आता ह्याच्यात मी 8 चमचे मीठ टाकलंय. जर का लागलं नंतर तर टेस्ट करून पुन्हा एकदा मीठ टाकणार. त्याच्यामुळे मीठ कसं टाकायच्या आधी जरा कमीच टाकायचं, नंतरला आपण टेस्ट करून टाकू शकतो वरती. कोथिंबीर, आता ही जवळजवळ 1 वाटी कोथिंबीर टाकते. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण झाकण लावून म्हणजे कळ आलं मग शिजत ठेवूया. हे बघा आपलं आता कळ आलंय. आता हे कसं मी 10 ते 15 मिनिटं शिजत ठेवणार. 10-15 मिनिटं झाली का आपण मग त्यात फाईन म्हणजे लास्ट स्टेजमध्ये आपण त्यात गरम मसाला टाकायचा. आता हे मी झाकण ठेवून देते. चांगलं कळ आलं तर इथे बघा जवळजवळ 20 मिनिटं होऊन गेले. आपण बघूया एकदा. छान रंग बघा किती मस्त आले आणि सुगंध पण मस्त येतो एकदम. आता ह्यातून टाकते गरम मसाला. आता हे जवळजवळ 5 चमचे गरम मसाला आहे. गरम मसाला शेवटी टाकला ना की छान टेस्ट येते आपल्या चिकनला वगैरे. म्हणजे कोणती पण भाजी जरी असेल ना तरी पण छान टेस्ट होते. आता इथे कसं ग्रेव्ही मी थोडीशी ठेवणार आहे. थंड जर का झालं की ते ग्रेव्ही एकदम घट्ट होऊन जाते आणि आमच्याकडे कसं थोडंसं ग्रेव्हीवालाच आवडतं. हे आपला चिकन मसाला तर झालाय तयार. हे 2 मिनिटं मी जरा शिजवते आणि मग गॅस बंद करते. तुम्हाला दाखवते मी. आणि घरी आमच्या आता पाहुणे पण सगळे आलेले आहेत. झाकण लावून जरा. आणि इथे बघा इथे आपलं तांबडा रस्सा पण शिजतो. तो अजून वेळ जाईल शिजायला. काढा थापा. कोंबडी वडे ना. आपला रेसिपीचं चॅनल आहे. आपण तोंड ना आपण रेसिपी दाखवायची. आपण आपली पब्लिसिटी नाही करायची, जेवणाची पब्लिसिटी करायची असते. बनवण्याचं पण तोंड दाखवतो ना काय. ही एक थापणारी, एक गोळे करणारी, अरे थापणारी. तलणाऱ्यांचं पण तोंड दिसू ना. बघू दे. फक्त तोंड नको असतं. आपण नसतं नाही दिसलं तरी पण झालं. हा आम्हाला ऑर्डर द्या. बरोबर झालेत ना आता एवढे. आता एवढं पीठ बाकी आहे थोडंसं. हा भात आहे. मसाला हा सलाड बनवलाय. हा तांबडा रस्सा आणि हे कोंबडी वडे. तर हे जेवण आहे आजचं आमचं. आणि इथे मला नवरा बनवतोय. काय हे मटन चिकन सुका. ही स्पेशल डिश आहे ना ही. हे आकाश माझ्या जेवणाचा फीडबॅक तर द्या. सासू भारी आहे जेवण. अच्छा बनाय ना. क्या बटाटा बटाटा पाहिजे. चांगलं झालं. आकाश
फीडबॅक दे जेवणाचा माझ्या काय काय आले आले एक मिनिट माझ्या नवऱ्याला विचारते काचोईला आम्ही बोलत नाही लावू शकता खाण्याचं नाही म्हणजे खूप छान झालंय कलेजी पेटा पण खूप छान झालाय खरंच खूप छान जेवण झालंय कलिता बोल आम्ही खाऊन झालेलं आहे, पोट भरलेलं आहे, सुपर स्वादिष्ट रुचकर मेजवानी होती. किती बापरे किती कौतुक करतात मग